डॉक्टर नागवेकरांकडे मोठ्या खंडणीची मागणी करण्यात आली असा गंभीर आरोप डॉक्टर जयेंद्र परुळेकरांनी केलाय। ही गुन्हेगारी प्रवृत्ती असल्याचं ते म्हणाले। रोजी कणकवली येथील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटलवर जो हल्ला करण्यात आला, जो अमानुष हल्ला करण्यात आला आणि त्यावेळेला जवळजवळ 1,500 ते 2,000 लोक तिथे होते। लोक म्हणजे सामान्य नव्हते, त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होतं। जो मृत्यू झालाय त्या युवतीचा, आम्ही सर्व 805 डॉक्टर्स या जिल्ह्यातले, आम्हाला ती संवेदना कळते, आम्हाला मुली आहेत, त्यामुळे आम्ही त्याबद्दल खरंच मनापासून श्रद्धांजली व्यक्त करतो। 19-20 वर्षाची तरुण मुलगी गेली। तिच्या आईवडिलांना डॉक्टर नागवेकर सरांनी, मॅडमनी व्यवस्थित समजवलेलं आणि ते देखील समजलेले। म्हणजे दुःख असतं, राग असतो, भावना कळत नसतात, त्यामुळे निश्चितपणे ते दुःखद आहे। पण त्यानंतर डॉक्टर नागवेकर सर, डॉक्टर नागवेकर मॅडम यांच्याकडे मोठ्या खंडणीची मागणी करण्यात आली। हे आम्ही आता कलेक्टर मॅडम समोर आणलेलं आहे। मग ती खंडणीची मागणी करून 4 वेळा 10-10 मिनिटाची गॅप देऊन असं विचारण्यात आलं, आता तुमचं म्हणणं काय, पैसे देता का मार खाता? लक्षात घ्या, हे पूर्णपणे गुन्हेगारी आणि खंडणीखोर, जे कसलेले खंडणीखोर असतात ते कृत्य आहे त्यांचा। आणि त्या पाताडे कन्येचा आणि त्याच्या मृत्यूचा त्यांना अजिबात संवेदना नाहीये। त्यांना मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खायचं आहे। ते जर मिळत नाहीये म्हटल्यावर पुढच्या 1.5 ते 2 तासात मॉब येतो, त्यांच्याबरोबर पेट्रोल असतं आणि हॉस्पिटलच्या महिला स्टाफ, डॉक्टर मिनल नागवेकर या प्रतिथयश कन्सल्टंट डॉक्टर, डॉक्टर कीर्ती नागवेकर मॅडम ज्यांची 40-45 वर्षाची प्रॅक्टिस आहे, यांना देखील मारहाण झाली, शिवीगाळ झाली, अर्वाच्य। दिसताना काय दिसलं, जे व्हिडिओ व्हायरल झाले, ते एका मुलीची डेथ झाली मानेतली गाठ काढताना, आणि त्यामुळे वेदना सहन झाल्या नाहीत, ह्युमन लॉस आहे, आणि म्हणून रागापोटी नाही, ह्याच्या मागे पूर्ण थंड डोक्याने करण्यात आलेली एक षडयंत्र आहे। आणि हे खंडणीखोर क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचं आहे। आत्ताच कलेक्टर मॅडमना जेव्हा निवेदन दिलं, जिल्ह्यातल्या सर्व, बघा तुम्ही केवढ्या महिला डॉक्टर इथे उपस्थित आहेत, दोडामार्ग ते देवगड, या महिला डॉक्टरनी सांगितलंय की 24 तासाच्या आत तो जो कोण व्यक्ती आहे, ती सदर